नुकतेच काँग्रेसमधून निलंबित नरेंद्र जिचकार यांनी पश्चिम नागपूर विधानसभा क्षेत्रात जनआशीर्वाद यात्रेला सुरुवात केली आहे. सोमवारी संविधान चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून त्यांनी यात्रेची सुरुवात केली. यात माजी मंत्री सुनील केदार सामील झाले होते. संकल्प नवा, ध्यास नवा, नेतृत्व नवे, विश्वास नवा, मार्गरत हा, हाक तुमची, मार्गरत हा, हाक तुमची, सुसंवाद आवाज नवा, साथ तुमची, हात तुमचा, जनकल्याणाची भावना, शुभेच्छा नव वर्षाच्या, सुख समृद्धीची प्रार्थना, आशीर्वाद यात्रा, जन आशीर्वाद. नम्र आणि विवेकशील, उच्च शिक्षित तर्कशील, संधी रोजगार नवा, उंच भरारी उद्योगशील, न्यायाची रे नित्य भाषा, दिन दुबळ्यांची सांत्वना, शुभेच्छा नव वर्षाच्या, सुख समृद्धीची प्रार्थना, आशीर्वाद यात्रा, जन आशीर्वाद. नाही, कालपासूनच मी एल्गार उभारला आणि कसं आहे की लहानपणापासून शिकत आलो आहे, अन्यायाच्या विरोधात आपण वाचा फोडली पाहिजे. अन्याय आपण करणारा जेवढा दोषी आहे तेवढा अन्याय सहणारा पण दोषी आहे, आणि मी अन्याय सहणाऱ्यापैकी नाही आहे. मला बोलू न देता माझ्यावर हमला केला आणि मला शोकॉज नोटीस करून मला 6 वर्षासाठी निष्कासित केलं, त्याचा मी विरोध दर्शवणार. मी खऱ्या अर्थाने मी लोकांपुढे जाणार आणि न्याय मागणार. मी खरोखरच आदरणीय सुनीलभाऊ केदार आणि विजयभाऊ वडेट्टीवारचा मी खरोखरच आभारी आहे, कारण अशा वेळेस पार्टीतून निष्कासित केल्यानंतर मला असं म्हणजे माझा जे अनुभव आहे की लोक जनरली सोबत राहत नाही, पण आदरणीय सुनील केदार माजी मंत्री विजयभाऊ वडेट्टीवार यांनी ओपनली माझं समर्थन केलं आणि माझ्यावर अन्याय झाला यांनी मान्यच केलं. याची दखल वरचे लोक घेतील त्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करणार आहे आणि खऱ्या अर्थाने लोकांपुढे जाणार आहे. आज मी बघितलं पूर्ण पश्चिम नागपूरला मी प्रत्येक घरी मी जाणार आणि लोकांना मी सांगणार माझ्यावर कसा अन्याय झाला. आणि लोकांचं प्रेशर, आमचे पार्टीचे जे नेते आमच्या पक्षात राहून जे भारतीय जनता पार्टीचं काम करत आहे त्यांच्यावर आल्यानंतर ते निलंबन माझं मागं घेतील ह्या पद्धतीनं मी माझं काम करणार आहे. आणि तुम्ही ह्या माजी मंत्र्यांनी माझं समर्थन केलं जाहीरपणे, याच्यापेक्षाही एक महत्त्वाचं म्हणजे स्वातंत्र्य सेनानी लीलाताई चितळे ह्या कट्टर काँग्रेसी आहे, काँग्रेससाठी लढणार आहे, काँग्रेसी झडणार आहे, काँग्रेससाठी त्यांचं मन कुठंतरी रुजलेलं आहे. यांनी काल माझ्या जन आशीर्वाद यात्रेमध्ये येऊन मला त्यांनी समर्थन दिलं. तसेच गेवबाबू आवारी हे कॅन्सरनी पीडित आहे, की पहिल्यांदा ते मला वाटते मागील 6 महिन्यानंतर पहिल्यांदा ते बाहेर आले माझ्या समर्थनासाठी. आणि माजी आमदार अशोक धवड, माजी आमदार अशोक धवड हे माझ्यासोबत ताकदीने उभे आहे आणि बरेच लोक आता जुळतील, कारण म्हणजे कसं आहे की सगळ्यांनाच माहीत आहे, 99.9% लोकांना माहीत आहे की माहीत तर सगळ्यांनाच आहे, अन्याय झाला, अन्याय माझ्यावर व्हायला नाही पाहिजे अशी सगळ्यांची भावना आहे. मला असं वाटतं कुठं ना कुठं पक्षश्रेष्ठी आमचं दखल घेतील. असं आहे की हा लढा जो आहे माझ्या अस्तित्वासाठी आहे, राजकीय आणि सूडबुद्धीने माझ्यावर जी कारवाई केली त्याच्या विरोधात माझा लढा आहे आणि खरोखरच हा पक्षाच्या हितासाठी मोठा लढा आहे, कारण पक्षाच्या हितासाठी जो 22,000 लोक जोडतो काँग्रेस पक्षाशी, त्याला समजा तुम्ही पक्षातून लोकसभेच्या तोंडावर काढत असाल तर कुठेतरी काँग्रेसमध्ये राहून दुसऱ्या पक्षाचं काम करणारे लोक आमच्या पक्षात आहे हे लोकांच्या नजरेतील. आदरणीय नानाभाऊ पटोले हे राजा मनाचा माणूस आहे, अतिशय म्हणजे दिलर माणूस आहे, खुन्नस न ठेवणारा माणूस आहे, पण निश्चितपणे कोणाने कोणाच्या प्रेशरमध्ये किंवा कोणाच्या कोणाच्या इशाऱ्यावरून किंवा बदलेच्या भावनेतून ही कारवाई नाईलाजाने त्यांच्याकडनं झाली आहे. आणि मला असं पूर्ण
मला पूर्ण कॉन्फिडन्स आहे की ते निश्चितपणे ही चुकीने झालेलं हे जे डिसिजन आहे हे वापस घेतील अशी मला पूर्ण आशा आहे. क्योंकि ये तो सबके लिए घूमते हैं, हमने देखा कई साल से आते हैं, भले इनको वोट मिले नहीं मिले इनकी कोशिश हमेशा रहती है. आज हमने पेपर में देखा दैनिक भास्कर में कि सुनील केदार जी भी इनके साथ में आ गए. अभी ये रोज़ कितने कितने और नए इनके साथ में जुड़ेंगे उसको तो हम बता नहीं सकते. इनको बिल्कुल वापस लेना चाहिए. क्या वजह है वापस लेने की? वापस लेने का क्योंकि इनका कभी कुछ बुरा कुछ इन्होंने किए ना बुरा नाम आया, इसलिए उनको लेना चाहिए एक अच्छे इंसान के नाते. आपने क्या कार्यकाल देखा है नरेंद्र जी? इनका कार्यकाल ये है कि जब भी आते हैं ये तो इनको वोट मिले नहीं मिले पूरे एरिया में आते सपोर्ट करते हो, तुमको क्या हेल्प चाहिए करके. नहीं निष्ठावन कार्यकाल है, बहुत अच्छे सज्जन हैं.